मस्त दात काढते. यांचं काय झालं? वडा तिखट झालाय ना. हा मिरच्या खाल्ल्या दोन. त्याला सांग टाकायचं तर पटापट टाकते. पुरीवर बटाटी घातलेली आहे. आता आपण कांदे घालूया. कांदा डाल दो ऐसा. Put some onions. आता टोमॅटो घालूया. टमाटर डाल देना अच्छे से. Put tomatoes. Now add green chutney. हिरवी चटणी टाकावी अशी. भैया हरी चटनी डाल देना. गोड चटणी टाका. आता थोड़ा चाट मसाला डालिए. शेव टाका. सेव डालिए. कोथिंबीर टाका. शेवपुरी इज रेडी.